भुरग्यांनो एक्सिक्युशन गोवा बोर्ड या चॅनलान तुमकां माई मोगाचो येवकार. रुजारियो पिंटो म्हणजेच बाबला पिंटो हांची नया वर्ष ही इयत्ता 9च्या पाठ्यपुस्तकातली कवितेचे आज आम्ही वाचन करूया. Before that, students, if you like the content of Excel Tuition Goa board, then kindly share to your friends, like, share and subscribe for more such videos. तर सुरू करूया. कळलाच नाही कसा जुना वर्ष सरला, खूप काय करूचा सगळा तसाच उरला. कळलाच नाही कसा जुना वर्ष सरला, खूप काय करूचा सगळा तसाच उरला. बराच काय करूचा होता तसाच रवान गेला, करूया करूया म्हणा सर नया वर्ष सुद्धा इला. बराच काय करूचा होता तसाच रवान गेला, करूया करूया म्हणा सर नया वर्ष सुद्धा इला. सगळा तसाच असा तीच चिंता तोच राग, तेच प्रश्न तेच विचार, मन मात बेजार. सगळा तसाच असा तीच चिंता तोच राग, तेच प्रश्न तेच विचार, मन मात बेजार. म्हारगाय वाडली वाडली नुसती बडबड केलय, पद्धत बदलूक होई वर्षभर म्हणत रवलय. म्हारगाय वाडली वाडली नुसती बडबड केलय, पद्धत बदलूक होई वर्षभर म्हणत रवलय. तीच तारीख तेच वार, दीस सरले म्हयने सरले, प्रश्न मातर सगळे होते थंयसरच उरले. तीच तारीख तेच वार, दीस सरले म्हयने सरले, प्रश्न मातर सगळे होते थंयसरच उरले. जुना गेला नया इला, लक्षात इलाच नाय, खूप काय करूचा होता कायच जमला नाय. जुना गेला नया इला, लक्षात इलाच नाय, खूप काय करूचा होता कायच जमला नाय, कायच जमला नाय. धन्यवाद.